मंडणगड तालुक्यात 3 दिवस सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे कुंभार्ली येथील शिवशंकर मंदिराच्या परिसरात पुरातन तळ्यातील मोठ्या मगरी रहदारीच्या रस्त्यावर संचार करू लागल्या। यामुळे परिसरात नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे। सावित्री खाडीस लागून असलेल्या पर्यातून या मगरी तलावापर्यंत पोहोचल्या असल्याची शक्यता आहे। सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे तलावातील जलसाठा वाढल्याने मगर जलाशयाबाहेर आली आणि मुख्य रस्त्यावर असलेल्या पुलावरून ओढ्याकडे जाऊ लागली। बापरे, पुलावरती आहे, आपल्या पुलावरती आहे। वाटेत येणाऱ्या गाड्यांच्या प्रकाशाच्या दिशेनेही धावताना दिसून आले।